या आयोजक ने मेला आयोजित केला ते लोक जमवण्याची जबाबदारी आपली आहे। ये ज्यांना तालुका अध्यक्ष केलेला आहे त्यांनी आपल्या गावामध्ये एक कार्यक्रम ठेवला, सगळे रस्त्याला सगळ्या ठिकाणी लोकांनी सत्कार केला, त्यामुळे तुमच्या तालुक्याचा मेळावा ठेवला असेल तर लोक आणले पाहिजे आपल्या सगळ्या शाखा आहेत लांबवर होती ठीक आहे। जरी माणसं कमी जास्त असली तरीसुद्धा आपणाला रिपब्लिकन पक्षाचं जे आंदोलन आहे, रिपब्लिकन पक्षाचा जो संघर्ष आहे, रिपब्लिकन पक्षाची जी भूमिका आहे ती भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेतला रिपब्लिकन पक्ष उभा करणे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेतला रिपब्लिकन पक्ष उभा करणे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी वादविवाद असेल तो वादविवाद मिटवून किंवा कोणी विनाकारण धमक्या देत असेल तर त्यांना चोख उत्तर देणे। आम्ही त्यानंतरच्या काळामध्ये दलितांवरती अत्याचार ज्यावेळेला होत होते त्यावेळेला आम्ही हे सांगत होतो की आम्ही कुणाची कळ काढणार नाही आणि जर आमची कोणी कळ काढली तर त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे भूमिका आमची त्या काळात असायची। पण नरडीचा घोट घेण्याची काही तशी आवश्यकता नाही आहे। नरडीचा कालच मी नॅशनल पार्कमध्ये पॅन्थर जो आहे तो अडॉप्ट केलेला आहे, जो बिबळी आहे बिबटी आहे, बिबट्याशी जसे आमचे पॅन्थरच्या काळापासून अत्यंत संबंध जवळचे आहे, बिबट्या प्राणी असा आहे की तो कोणावर तसा अन्याय करत नाही, जर कोणी अन्याय केला तर तो अशा पद्धतीची झेप घेतो, झेप घेऊन आपल्या दुश्मनाला चारी मुंड्या चित करतो। आपण सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी इथले आपले जे प्रश्न आहे त्या प्रश्नावर लढा द्यायचा आहे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे, सरकारी नोकऱ्या कमी होत आहेत, स्वतःचे जे उद्योग आहेत ते उद्योग आपण उभे करायचे आहेत। माननीय नरेंद्र मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची भूमिका मांडलेली आहे, नरेंद्र मोदी यांनी मुद्रा योजना सुरू केली आणि त्यामध्ये कुठलीही अट न टाकता कुठलाही जामीन न देता 10 लाखापर्यंत 50,000 पासून ते 10 लाखापर्यंत बँकांनी कर्ज द्यावं अशा पद्धतीचे भारत सरकारचे आदेश आहेत आणि जवळजवळ 35 कोटी लोकांना आतापर्यंत लोन मिळालेलं आहे, म्हणजे 35 कोटी लोकांनी आपले छोटे मोठे धंदे टाकलेले आहेत आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेवरून अनेक लोक आपले उद्योग टाकतात। मला आठवतंय की मी पॅन्थरच्या काळामध्ये मला स्वतःला काढली नव्हती, मी नागपूरमध्ये विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळामध्ये गेलो तर मी तिथे सायकलवर फिरत होतो, पण हळूहळू काशेना थोडी थोडी काशेना प्रगती होती आहे, कुणाला नोकरी मिळती आहे, कुणी छोटा मोठा धंदा सुरू करतो आहे, कुणी मोटरसायकल घेतो, कुणी फोर व्हीलर गाडी घेतो, कुणी जमीन घेतो, कुणी हॉटेल सुरू करतो, कुणी छोटे मोठे धंदे सुरू करतो, तर अशा पद्धतीनं हळूहळू असते ना आपणाला चांगल्या पद्धतीची प्रगती करायची आहे आणि सगळ्यांना जोडण्याचं काम जे आहे। रिपब्लिकन पक्ष म्हटला की एका जातीचा पक्ष नाही, रिपब्लिकन पक्ष म्हटला की सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणणं, बाबासाहेबांची भूमिका समतेची भूमिका आहे, समानता, समाजातल्या प्रत्येक माणसाला जोडणे फोडणे हे काम काय फार अवघड नाही आहे, काही लोकांना फोडण्याची सवय आहे, आम्हाला जोडण्याची सवय आहे, त्यामुळं जोडत जोडत आम्हाला पुढं जायचं आहे आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत, शक्तिशाली भारत, मजबूत भारत, आत्मनिर्भर भारत अशा पद्धतीचा भारत आपल्याला उभा करायचा आहे आणि रिपब्लिकन पक्ष हा गावागावामध्ये उभा करायचा आहे। गावाची शाखा म्हणजे गावाची शाखा, फक्त बोधवाड्याची शाखा नाही, आपली शाखा जी आहे ही गावाची शाखा, त्यामध्ये मराठा असतील, बहुजन असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, मातंग असतील, ओलार असतील, बौद्ध असतील, सगळ्या जातीच्या लोकांना घेऊन त्या ठिकाणची कमिटी आपण बनवली पाहिजे आणि अशा पद्धतीचा एक व्यापक रिपब्लिकन पक्ष जो आहे हा आपण उभा करायचा आहे, त्यासाठी आपण कामाला लागायचं आहे।
येणारी आता नगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये बीजेपी सोबत आपल्याला युती करायची आहे, त्यांच्याकडून आपल्याला काही 4-5 जागा आपण मिळवण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी आपले 2-3 तरी ते नगरसेवक जे आहे हे या ठिकाणी निवडून आले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा अशा पद्धतीने मी आपल्याला आवाहन करतो आणि मला पुढे पुण्याला जायचं असल्यामुळं वेळ बरीच झालेली आहे, आपला फार वेळ न केलेचा मी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र।